बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. महाराष्ट्राचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण मुंबईत आले. मात्र आजही काही लोक बेळगावात मराठी राज्यापासून वंचित आहे. आमचं मन कन्नड सक्तीवेळी जळतं. हुतात्म्यांच्या त्यागामुळे महाराष्ट्र निर्माण झाला याची आम्हाला जाणीव आहे, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय. की महाराष्ट्र 1 मेला महाराष्ट्र दिन झाला. महाराष्ट्राचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण मुंबईमध्ये आले. पण अजूनसुद्धा आमची लोक बेळगावमध्ये वंचित आहेत मराठी राज्यापासून. ही आम्हाला जाणीव असते. आम्ही जाणीव असलेले लोक आहे, आम्ही राजकारणी लोक नाही. आम्हाला अजूनही आमचं मन जळतं बेळगावला ज्यावेळेला कर्नाटकची सक्ती होती त्यावेळेला. आणि आम्हाला 108 हुतात्म्यांची आठवण आहे ना. आम्ही काही तसे असे सेलिब्रेशन्स करत नाही. आम्ही त्या हुतात्म्यांची आठवण ठेवतो. त्यांनी केलेल्या त्यागामुळे मुंबईचं महाराष्ट्र झालं हे आम्ही नाही विसरणार. त्याच्यासाठी मुंबईला पालकमंत्री असताना मी सगळं तेच केलं आहे. आम्हाला अशी सवयच नाही. महाराष्ट्राचं जे दालन आहे, महाराष्ट्र एकीकडे जे महाराष्ट्राच्या ह्याची निर्मिती झाली ते दालन दुरुस्त करण्याचं पहिलं पालकमंत्री म्हणून मी हे दिलेलं आहे. त्यासाठी पैसे उपलब्ध करून दिलेले आहे. ज्या दादर चौपाटीवर हे दालन आहे त्या दादर चौपाटीची रुंदी वाढवण्यासाठी पैसे दिलेले आहेत. आम्ही छोट्या छोट्या गोष्टी मुंबादेवीसाठी, महालक्ष्मीसाठी, प्रत्येक गोष्टीला, सिद्धिविनायकसाठी प्रत्येकाला पैसे आम्ही देतो. का देतो? पालकमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्र्यांकडून घेऊन का देतो? आम्ही खरे हे आहोत, म्हणजे महाराष्ट्रीयन आहोत आणि मुंबईकर आहोत. मुंबई बनवलीच कोकणातल्या माणसाने. त्याच्यामुळे आमचे निम्मे लोक मुंबईतच राहतात. आम्हाला कोणाला सांगायला लागत नाही मुंबईचं प्रेम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.